नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर। MRF कंपनीची नोकर भरती राजकीय दबावाने रद्द। आणि करूघाट शनिवारपासून वाहतुकीसाठी खुला। आता पाहूया सविस्तर बातम्या। युवा उद्योजकतेला चालना देणारी आकार फाउंडेशन आणि संत राऊळ महाराज कॉलेज आयोजित फ्युचरप्रेन्युअर्स स्पर्धेची अंतिम फेरी कुडाळ येथे संत राऊळ महाराज महाविद्यालयात पार पडली। एकूण 5 टीम्सनी अंतिम फेरीत स्थान मिळवत आपली सर्जनशीलता आणि उद्योजकतेची क्षमता सादर केली। या स्पर्धेच्या परीक्षक मंडळामध्ये 3 परीक्षक मोहन होडावडेकर, नितीन वाळके, गजानन कांदळगावकर विद्यार्थ्यांच्या कल्पनांचे बारकाईने परीक्षण केलं। त्यातून विजेत्यांची निवड करण्यात आली। या विद्यार्थ्यांनी इको फ्रेंडली प्लेट्स, स्किन केअर ॲप, टुरिझम वेबसाईट, फ्लोअर मेकिंग आणि इंटेरियर डिझायनिंग यांसारख्या प्रकल्पांचं प्रेझेंटेशन केलं। सिंधुदुर्गातील 13 गावातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग मागितला कोणी? आम्ही आरोग्य सेवा मागतोय, ती मिळत नाहीये, पण 1,10,000 कोटी खर्च करून न मागितलेला रस्ता कोणासाठी करत आहात, असा सवाल शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीचे समन्वयक डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केला। साधारण 2 महिन्यापूर्वी शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीची एक सभा सावंतवाडी येथील काझी शहाबुद्दीन हॉलमध्ये झाली आणि त्यानंतर लगेच शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी साहेब जिल्ह्यात आले, सावंतवाडीत आले आणि त्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद झाली। ह्याचे असे पडसाद उमटले की लगेचच जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे आणि आमदार, विद्यमान आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांनी लगेच असं सांगायला चालू केलं की या 13 गावातून म्हणजे गेळे, आंबोली, चौकुच, नेनेवाडी, फुकेरी, गारपी वगैरे असा जो बांद्यापर्यंत येणारा प्रस्तावित हा महामार्गाचा भाग म्हणजे मार्ग आहे तो तसा जिल्ह्याच्या विकासाला काहीच उपयोगी नाही। त्याच्याऐवजी आंबोलीतून एकतर घारापचा 0 पॉइंट किंवा मळगाव येथे हा शक्तीपीठ महामार्ग यावा, तिथून एक रोड रेडी बंदराला जावा आणि त्यामुळे मग जिल्ह्याला, तालुक्याला, या भागाला त्याचा फायदा होईल। आता तेव्हा वाटलं की खरोखर हा असा महामार्गाचा प्रस्तावित जो मार्ग आहे तो बदलून नव्याने पुन्हा एक त्याचं सर्वेक्षण होईल, पण ते पूर्णपणे दिशाभूल होती, खोटं होतं। याचं कारण आता या 13 गावातून जो हा महामार्ग प्रस्तावित आहे त्या गावागावांमध्ये हरकती आणि सूचना त्यांनी म्हटलेलं आहे जे म्हणजे याच्याशी निगडीत आहेत, ज्यांचे हितसंबंध आहेत, ते नक्की त्याची व्याख्या काय माहिती नाही, पण त्यांना असं म्हणायचं की ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांनी या शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आपल्या हरकती आणि सूचना नोंदवाव्यात असं प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतीत नोटिसा लावण्यात आल्या आणि त्या ऐन गणेशोत्सवात अशा रीतीने लावल्या की जे लोकांच्यापर्यंत पोहोचूच नये आणि कमीत कमी हरकती याव्या। म्हणजे हे अधिकारी जे आहेत ते वर सांगायला मोकळे की हायवेच्या विरोधात कोणीच नाही। वास्तविक या 13च्या 13 गावांमधले ग्रामस्थ, शेतकरी हे याच्या विरोधात आहेत। त्यांना हा शक्तीपीठ महामार्ग इथे नको आहे। मुळात आधी तुम्ही जेव्हा हरकती किंवा सूचना मागवता तेव्हा माहिती तर पाहिजे की हा हायवे नक्की कसा जाणार आहे, गावाच्या कुठल्या भागातून जाणार आहे, बागायतीचं किती मोठं नुकसान होणार आहे, पाण्याचे स्रोत त्यांच्यावर काय विपरीत परिणाम आहे। हे थोडक्यात एखादा एवढा मोठा म्हणजे बघा हा जेव्हा 3, 4, 6 महिन्यापूर्वीपर्यंत म्हटलं जायचं की या 12 जिल्ह्यातून पवनार ते पत्रादेवी हा जो प्रस्तावित महामार्ग आहे त्याचा खर्च 86,000 कोटी रुपये होता। 806 किलोमीटरला 86,000 कोटी। आज किती झाला? आज त्यांनी बदलून केला 1,10,000 कोटी। म्हणजे आताच किंमत 1,10,000 कोटी आहे। उद्या जर खरोखर हा हायवे झाला जो जनता होऊ देणार नाही तर याची किंमत जाईल 2-2.5 लाख कोटीच्या वर। पण हा कोणी मागितलाय?
म्हणजे आता आम्ही पण प्रश्न विचारलाय की सिंधुदुर्गातल्या 13 गावातील कुठल्या कुठल्या ग्रामस्थांनी, महिलांनी किंवा शेतकऱ्यांनी, बागायतदारांनी हा हायवे मागितला, त्याची माहिती पुरवावी. त्यामुळे मुळात आधी हरकती आणि सूचना तुम्हाला पाहिजे असतील तर त्याची पूर्ण माहिती द्या. बरं, या हायवेचं जे जमीन अधिग्रहण होणार तर त्याचे किती पैसे देणार तुम्ही शेतकऱ्यांना? कारण त्या नोटीसमध्ये म्हटलंय 1955चा 55वं कलम, त्यातलं काय 15/7, 15/2, 15/3. अरे पण हे सामान्य माणसाला कसं कळणार? त्यासाठी माहिती द्या तुम्ही त्याला की हा 2013चा लँड ऍक्विजिशन ऍक्ट नाहीये, हा 1955चा आहे आणि त्या अंतर्गत 3 पट का 4 पट का 1 काय नक्की किती? म्हणजे आज या सगळ्या गावांमध्ये, म्हणजे बहुसंख्य गावांमध्ये, एकतरी सगळी निसर्गाने समृद्ध आहेत आणि बागायतीने पण समृद्ध आहे. काही भाग वगळला बागायतीने समृद्ध आहे. अशा गावांमध्ये तुम्ही 100 मीटर रुंदीचा पट्टा कापत नेणार आणि आता काय सांगतायत ते पण खोटं दिशाभूल चालू आहे की बोगदा असणार. म्हणजे मध्ये तर म्हणायचे 38 किलोमीटरचा जो जिल्ह्यातला या हायवेचा भाग आहे त्याच्यात 30 किलोमीटरचा बोगदा आणि 8 किलोमीटरचाच रस्ता. कोणाशी खोटं बोलताय? म्हणजे आंबोली चौकुळ या हाईटवरनं जेव्हा तुम्ही खाली येणार असा उतरता बोगदा करणार काय? म्हणजे एका अल्टिट्यूडवरनं खाली येणार असं दाखवा जगात कुठे कुठे बोगदा आहे. उताराचा बोगदा. बरं, ते बोगदा करताना किती पाण्याचे स्रोत हे नष्ट होणार, भूकंपप्रवण क्षेत्र, त्याचे इम्पॅक्ट किती आहे, मग उद्या भूकंप झाला तर त्या बोगद्यात काय घडणार, असंख्य विषय आहेत. हे सगळे तुम्ही मांडा जनतेसमोर, कारण जनताच मालिक आहे, तुम्ही मालक नाही आहात. जनतेसमोर मांडा आणि त्यांच्या मग हरकती आणि सूचना घ्या, एवढीच विनंती आहे. पुढील भागात आम्ही नजीकच्या काळात इथे परिषद घेऊ, इथे सभा घेऊ आणि आणखीन उहापोह होईल. धन्यवाद. सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना भाजप नच ऑफर देत आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार प्रयत्न सुरू केलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी साळगावकर यांना पक्षात घेण्यासाठी हालचाली सुरू केल्याचं वृत्त सूत्रांनी दिलंय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांसह मित्र पक्षाला शह देण्यासाठी ही खेळी भाजप करत असल्याची जोरदार चर्चा शहरात आहे. साळगावकर यांच्या रूपानं एक स्वच्छ निष्कलंक चेहरा भाजपला मिळू शकतो. मात्र बबन साळगावकर यांनी अद्याप यावर कोणतेही भाष्य केलं नाहीये. त्यांचं मौनच बरंच काही सांगून जातंय. बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. सावंतवाडीचे नगराध्यक्ष म्हणून सावंतवाडीत उत्कृष्ट काम केलंय. 8 वर्ष ते शहराचे नगराध्यक्ष होते. 2 वेळा नगराध्यक्ष राहिले असून थेट नगराध्यक्ष म्हणून ते जनतेच्या मतातून विजयी झाले. नगराध्यक्ष पदाच्या काळात त्यांनी शहराच्या विकासासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. यापूर्वी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणूनही त्यांनी काम केलंय. 90च्या दशकात शिवसेनेकडून आमदारकीसाठी त्यांच्या नावाची चर्चा होती. मागील 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी नगराध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. त्यानंतर ते राजकीय क्षेत्रात अलिप्त होते, मात्र सामाजिक कार्यात सक्रिय होते. त्यांच्या माध्यमातून भाजपला एक स्वच्छ प्रतिमेचा, निष्कलंक आणि निर्भीड असा चेहरा मिळू शकतो. सावंतवाडी नगर परिषदेवर भाजपची सत्ता आणण्यासाठी शहरात एका चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं भाजपला अनुभवी चेहरा हवाय. त्यामुळे भाजप साळगावकर यांना पक्षात आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यात शहरात माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचं वर्चस्व आहे. त्यांना आव्हान देण्यासाठी भाजपला साळगावकर यांच्यासारखा एक सक्षम चेहरा हवाय. त्या दृष्टीनं बबन साळगावकर यांना भाजपात आणण्यासाठी दस्तूर खुद्द भाजप प्रदेशाध्यक्षच अनुकूल असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. देवगड तालुक्यातील तोरसोळे फाटा ते तोरसोळे गाव या मुख्य रस्त्याची 2 महिन्यातच दुरवस्था झाली आहे. याबाबत ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होते. ठाकरे शिवसेना मनसे पदाधिकाऱ्यांनी यावेळी प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिलाय. देवगड उपसेना तालुका प्रमुख सचिन पवार, मनसे कार्यकर्ते राजन पवार, प्रकाश तावडे, अन्य कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.
तोरसोई फाटा ते तोरसोई रस्ता, तोरसोई गाव हा जो रस्ता झाला आहे, पूर्णतः रस्ता एकदम निष्कृत दर्जाचं काम झालेलं आहे. त्यांना वारंवार सांगून सुद्धा या रस्त्याचे निष्कृत दर्जाचं काम झालेलं आहे. मला असं वाटतं की जे आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब व या मतदारसंघातील स्थानिक आमदार सुद्धा आहेत, त्यांनी मला वाटतं या कामावरती लक्ष दिला पाहिजे होता. परंतु त्यांना सांगून सुद्धा मला वाटतं जे आमच्या तोरसेगावची भाजप कमिटी आहे ती त्यांच्याजवळ गेली होती या कामानिमित्त. त्यांना ते कामाचं निवेदन दिलं होतं, तरी सांगून सुद्धा तो मला वाटतं रस्ता त्यांनी इकडे दुर्लक्ष केला आहे. त्यामुळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ओमटेक त्यांनी हा रस्ता जो केला आहे पूर्णतः खराब रस्ता केला आहे. जसं नितेश राणे साहेब मागे त्यांनी एक चांगलं काम केलं होतं, जो आपल्या सिंधुदुर्गमध्ये मटका चालतो किंवा अवैध दारूचे धंदे चालतात त्याच्यावरती आळा बसावा म्हणून त्यांनी एक चांगलं पाऊल पुढे केलं होतं. तसंच हे पाऊल पुढे करून आम्हाला न्याय द्यावा आणि जे या कामावरती जे अधिकारी आहेत, भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी अशी आमची शिवसेना उभाटा पक्षामार्फत त्यांना एक विनंती आहे. आणि जसं जर नाही झालं शिवसेने पक्षाच्या स्टाईलप्रमाणे इथे आंदोलन छेडलं जाईल. जय महाराष्ट्र. हा आपण रस्ता पाहतोय तोरसोई फाटा ते तोरसोई गावपर्यंत 2025ला काम चालू झालेलं होतं, पण 2 महिन्यामध्ये ते रस्ता खराब दिसून येतोय. पूर्ण रस्ता आरलेला आहे, मोऱ्यांचं काम व्यवस्थित नाही. जवळजवळ सरकारची मला वाटतं 2,62 लाख रुपये एवढा निधी तोरसोई गावाच्या रस्त्यासाठी आलेला आहे. आमदार साहेब आम्हाला परत काही ही निधी काही देणार नाहीये आणि ही फुकट गेल्यातच जमा आहे. 2% पण काम आपल्या रस्त्याचं चांगलं दिसत नाही. तरी हे जे अधिकारी आहेत व्यवस्थित काम करत नाही, त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे, ही तोरसोई ग्रामस्थांकडून आमची कळकळीची विनंती आहे. जर असं झालं नाही तर आम्ही आंदोलन छेडणार, तोरसोई ग्रामस्थांना घेऊन आंदोलन छेडणार. म्हणजे 1,62,17,000 रुपयाचा खर्च निधी मंजूर असून हा जो एवढा खर्च करायला आहे तो 2 किलोमीटर मला 2.5 किलोमीटरसाठी. परंतु ह्या रस्त्याची दुर्दशा बघितली तर ते नवीन ह्या 3 महिन्यात बनवलेला रस्ता 3 महिन्यामध्येच खराब होतो. म्हणजे आपल्या सरकारी यंत्रणा कशी म्हणजे भ्रष्टाचार करते याचं उत्तम उदाहरण बघायचं असेल तर आपला तोरसोई रस्ता. एकाही रस्त्याच्या बाजूला पूर्णपणे गटार नाही आहे, त्यामुळे ते पावसाळ्यात सगळं गटाराचं पाणी, माती, दगड सगळे रस्त्यावर होते. वारंवार मी ग्रामपंचायतीशी संपर्क साधला होता. तसेच ह्या रस्त्याच्या बाबतीत करतेवेळी सुद्धा एक ज्युनियर इंजिनियर मोनकर साहेब यांच्याशी पण फोनवर बोललो, त्यांच्याशी संपर्क केला आणि पुन्हा आम्ही कार्यकारी अभियंता माननीय भोसले साहेब यांच्याशी पण संपर्क केला. आश्वासन देऊन सुद्धा 2 वेळा तारीख देऊन 3ऱ्या वेळेला आले आणि ते रस्त्याचे काम पूर्ण करतो म्हणून आश्वासन दिलं. परंतु अद्यापपर्यंत त्या विभागाकडून पाहणीसुद्धा केली नाही आणि ते रस्त्याची डागडुजी पण केली नाही. म्हणजे निव्वळ या आपल्या देशामध्ये भ्रष्टाचार चाललेला आहे. 1,62,17,000 रुपये म्हणजे कमी नाही, परंतु एवढं जर एक रस्त्याला 1,62,00,000 असे महाराष्ट्रात किती रस्ते आहेत आणि त्याच्यावरती रस्त्यावरती किती खर्च होत असेल. मग ते अंतिम कालावधी 5 वर्ष असून 3 महिन्यामध्ये रस्ता खराब होतो. तर मग अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे. आणि हा खरं म्हणजे जनतेच्या म्हणजे श्रमातला पैसा वाया गेल्यात जमा आहे. कुठेतरी अधिकारी पण आपले जबाबदार आहेत म्हणजे आणि या वाहतुकीबाबत सुद्धा त्यांचे नियम काही पाळत नाही आणि आमची ग्रामपंचायत पण थोडीफार मला वाटतं लक्ष देत नाही असं मला तरी वाटतं. तर अशा या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना किंवा जे अधिकारी कोण असतील म्हणजे ज्युनियर इंजिनियर असतील, सब इंजिनियर असतील, तर त्या अशा लोकांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करावी. आणि माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब यांची कळकळीची विनंती आहे, हा भ्रष्टाचार थांबवायसाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ह्या जनतेचा पैसा जनतेच्या कामाला येता इतर ठिकाणी वाया होऊन जातो. हे म्हणजे खरं म्हणजे भ्रष्टाचार भरपूर बोकाळलेला असं आम्हाला वाटतं. जिल्हा परिषद पंचायत समित्यांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. शुक्रवारी 34 जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांचं आरक्षण जाहीर झालंय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण प्रवर्ग निश्चित झालाय. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर. न्यायालयाने आदेश दिल्यानंतर गेले साधारण 3.5 वर्ष जिल्हा परिषदेवर प्रशासकीय कार्यभार होता. हा प्रशासकीय कार्यभार संपून आता प्रत्यक्ष निवडणुका होऊन जिल्हा परिषदांवर लोकप्रतिनिधी बसणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद याचबरोबर राज्यातील सर्व जिल्हा परिषदांचं अध्यक्षपदाचं आरक्षण आज निश्चित झालेलं आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर अध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण प्रवर्ग
असं आरक्षण निश्चित झालेलं आहे आणि सर्वसाधारण आरक्षण निश्चित झाल्यामुळे बरेच जणांचे इच्छुक बऱ्याच लोकांचं लोक आता आहेत. खरं म्हणजे जिल्हा परिषदेवर यापूर्वी सर्वसाधारण असंच आरक्षण होतं आणि आता पुन्हाही सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे. 2022मध्ये जिल्हा परिषदेवर मध्ये जी बॉडी होती ती संपुष्टात येऊन त्यानंतर प्रशासकीय कारभार सुरू झाला. तो आत्तापर्यंत प्रशासकीय कारभार सुरू आहे. त्याच्यापूर्वी शेवटच्या अध्यक्षा म्हणून संजना सावंत यांनी काम केलेलं आहे. संजना सावंत यांना 2021मध्ये अध्यक्षपदी बसण्याची संधी आलेली होती आणि त्यांना पुढचं 1 वर्ष मिळालेलं होतं आणि त्यापुढे निवडणुका जाहीर होतील असं होतं. मात्र या निवडणुका जाहीर न होता थेट प्रशासक नियुक्त झाला आणि आत्तापर्यंत प्रशासकीय कारभार होता. मात्र आता डिसेंबरपर्यंत ह्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समितींसह सर्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत यांच्या निवडणुका घ्याव्यात असा न्यायालयाचा आदेश आहे आणि त्या आदेशानुसार निवडणुकींचा कार्यक्रम आहे तो निश्चित झालेला आहे. आणि आत्ता सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेसाठी सर्वसाधारण म्हणजे खुला प्रवर्ग असं आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळे आत्ता ह्या प्रक्रियेला पूर्णपणे गती येईल आणि जिल्हा परिषदेमध्ये आता पुढील अध्यक्ष कोण यासाठी हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं राहणार आहे. आत्तापर्यंत खरं म्हणजे 32 अध्यक्ष बसलेले आहेत. यामधील 8 प्रभारी वगळले तर उर्वरित 24 एवढे प्रत्यक्ष अध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत आणि आत्ता जो बसणार आहे तो 25वा अध्यक्ष बसणार आहे आणि प्रभारी धरलं तर आत्ताचा अध्यक्ष म्हणजे 33वा अध्यक्ष बसणार आहे. कोकण 7 लाईव्हसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी. गेले 9 दिवस धोकादायक दरडी हटवण्याच्या कामानिमित्त बंद असलेला करूळघाट वाहतुकीसाठी शनिवार 13 सप्टेंबर पासून खुला होतोय. जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी तसे आदेश काढलेत. त्यामुळे वाहतूकदारांना मोठा दिलासा मिळालाय. करूळघाटात 4 सप्टेंबरला सकाळी दरड कोसळली होती. या दरडीसोबत महाकाय दगडही आल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. तसेच यावेळी घाटातील अन्य धोकादायक दरडीबाबतही रत्नागिरी येथील पथकाकडून सर्वेक्षण करण्यात आलं. या सर्वेक्षणात कोसळलेल्या दरडीच्या ठिकाणासह अन्य 5 ठिकाणी दरडींचा धोका असल्याचा अहवाल देण्यात आला. या दरडी हटवण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार 12 सप्टेंबर पर्यंत घाट बंद ठेवण्यात आला. या कालावधीत या मार्गावरील प्रवासी वाहतूक भुईबावडा आणि फोंडा घाट मार्गाने वळवण्यात आली. मागील 9 दिवसात घाटातील धोकादायक 6 दरडी शुक्रवारी दुपारपर्यंत हटवून झाल्या आहेत. त्यानंतर घाट वाहतुकीसाठी सुरक्षित असल्याबाबतचा अहवाल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शनिवारपासून घाट वाहतुकीसाठी खुला करण्याबाबत आदेश दिलाय. शनिवारपासून या घाट मार्गावरून सर्व वाहतूक सुरू होणार आहे. या आदेशामुळे वाहन चालकांसहित पर्यटक, व्यापारी, प्रवासी यांना मोठा दिलासा मिळालाय. बघा, शेवटी तो घाट पावसाळ्याच्या निमित्ताने जो काही तिकडे परिस्थिती निर्माण झालेली त्यामुळे तो घाट रस्ता कलेक्टरांनी बंद करण्याचा निर्णय घेतला. आता सगळ्या गोष्टीची एकंदरीत दक्षता घेऊन सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन सगळ्या सुरक्षतेची खात्री केल्यानंतरच आता तो रस्ता घाट रस्ता लोकांसाठी सुरुवात करण्यात आलेला आहे. असं आहे, राणे समितीने ज्या पद्धतीने मराठा आरक्षण सुचवलं की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं. तेच आरक्षण पुढे जाऊन आदरणीय फडणवीस साहेबांच्या सरकारने ते आरक्षण त्याच पद्धतीचे आरक्षण टिकवलं. मग 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या काळामध्ये ते आरक्षण उद्धव ठाकरेंनी घालून दाखवलं आणि परत जेव्हा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा मराठा समाजाला 10% वेगळं आरक्षण म्हणजे कोणाच्याही ओबीसी समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला हात न लावता स्वतंत्र 10% आरक्षण तेव्हाही दिलं आणि आताही फडणवीस साहेबांच्या सरकारने ते आरक्षण टिकवलेलं आहे. म्हणून आमची मूळ भूमिकाच माझी सरळ स्पष्ट आहे की कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता मराठ्यांना आरक्षण देणं शक्य आहे. घटनेच्या 16/4/15/4 अनुसार जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे
त्या आमच्या मराठा समाजामध्ये मागासलेपणा सिद्ध करण्याचं काम विविध समित्यांनी ह्याच्या अगोदर केलेलं आहे. राणे समितीने केलं आहे, त्याच्यानंतरच्या शिंदे समितीने, प्रत्येक समितीने केलेलं आहे. एकदा मागासलेपणा तुम्ही सिद्ध करता तर तुम्हाला घटनेच्या 15/4 16/4 अनुसार आरक्षण, तुमचं स्वतंत्र आरक्षण मिळू शकतं. मग दुसऱ्यांचं आरक्षण घेण्याचा प्रश्नच राहत नाही. म्हणून पहिल्या दिवसापासून भूमिका आहे, सीएम साहेबांची भूमिका आहे, शासनाची तीच भूमिका आहे. आम्ही ओबीसी समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला हात न लावता स्वतंत्र मराठा आरक्षण देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. देऊन दाखवलंय आणि टिकूनही दाखवलंय. त्या बाबतीची सगळी माहिती माझ्याकडे आहे. जसं M2M फेरी आज आम्ही विजयदुर्गपर्यंत आणलेली आहे. त्याच्या पुढचा जो टप्पा आहे तो पुढचा टप्पा वेंगुर्ल्याचाच आहे. कारण का इकडे विजयदुर्गमध्ये लोकांनी उतरावं, मग वेंगुर्ल्यातून उतरावं. म्हणून त्या दृष्टिकोनातून वेंगुर्ला जेटीचं काम लवकरच चांगलं होईल आणि दर्जेदार होईल. समाधान असं वाटतं. कधी नाही तर त्या जेटीवर लक्ष पत्रकारांचं जायला सुरू झालेलं आहे. हे माझ्या खात्याचं यश आहे. शुभ दिवस बघितल्यानंतरच पितृपक्षाचा काळ आहे. देवी 22 तारखेपासून नवरात्र सुरू होतं. शुभ दिवस आम्ही पाहू आणि ते सुरू करू. कारण का काही चुकीचं घडलं तर पहिले ब्रेकिंग न्यूज चालवणारे तुम्हीच असणार. म्हणून तुमच्या ह्या सगळ्या एकंदरीत हालचालीमुळेच मी चांगला दिवस बघून, शुभ दिवस बघून सुरू करणार आहे. ते दर पण परवडणार असले, एकदम परवडणार, एकदम परवडणार आहे. केसरकरांना पडणारे दर आम्ही करणार आहे. त्याची काही चिंता करू नका. शेवटी बघा, बोटीमध्ये बसल्यानंतर तुम्हाला दर्जा कळेल. नेहमी परवडणारे दर 1700 रुपये लक्झरीला देताना हो, गणपतीला येताना. चिपीच्या विमानतळाचं तिकीट कितीच आहे? 2500 त्या योजनेअंतर्गत पीक टायमाला 17,000 ते 28,000 असतं. तेव्हा किरकिर करत नाही, येतात. आमच्या सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या लोकांचं दरडोई उत्पन्न पहा, आमचं राहणीमान पहा. आम्ही नीटनेटकं ताटात राहणारे लोक आहोत. म्हणून उगाच आमच्या दरच्या बाबतीमध्ये वरून आमच्याकडे संशय बघू नका. MRFची कुडाळत होणारी भरती रद्द झाली. गोव्यात राजकीय वादंग निर्माण झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. यामागची कारणं मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी सांगितली आहे. नमस्कार, मी धीरज परब, मनसे जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग. उद्या 12 तारीखला आम्ही एक MRF कंपनीमधल्या भरती संदर्भात जाहिरात प्रसिद्ध केलेली. काही अपरिहार्य कारणामुळे आम्हाला रद्द करावी लागते. त्याच्या मागचं कारण असं आहे की दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी मला आउटसोर्सिंगच्या कंपनीकडून मेल आलेला. त्याच्यामध्ये त्या सर्व गोष्टींचे उल्लेख आहे की ह्या ठिकाणी ही भरती घ्या आणि अशा पद्धतीचं तुम्ही मॅनेजमेंट करा. आणि त्यासाठी धीरज परब, प्रेसिडेंट ऑफ सिंधुदुर्ग MNS, त्याला ते ॲड्रेस केलेलं आहे मेल. आणि लोकेशन पण दिलेलं आपलं कुठेही भरती होणार वगैरे वगैरे. ह्या सर्व भरती प्रक्रिया आम्ही पूर्णपणे विनामूल्य आयोजित केलेल्या होत्या. कुठल्याही पद्धतीतले कोणाकडून त्यामध्ये आर्थिक व्यवहार नव्हते. परंतु गोव्यामध्ये काही अपोजिशन लिडर्सनी मोठ्या प्रमाणावर ह्या भरतीला आक्षेप घेतला. त्याच्यामध्ये विजय सरदेसाई म्हणून अपोजिशनचे लीडर आहेत गोव्यामध्ये, त्यांनी पण ह्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्याचबरोबर मनोज परब म्हणून एक तिथले लीडर, रिव्होल्युशन गोवा म्हणून त्यांची पार्टी आहे, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचं आमच्या ऍड सकट ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या ह्या परराज्यातल्या लोकांना मिळू नयेत किंवा त्यांना देऊ नये. आणि त्या विषयासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना ह्या गोष्टीचा दोषी मानलं आणि पूर्णपणे ह्या गोष्टीला प्रक्रियेला आक्षेप घेतला की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या त्या ठिकाणी असाव्यात. त्याच्यानंतर आज दिनांक 11/9/2025 रोजी तिथल्या MRF कंपनी एक पत्र जारी केलं आहे दुपारी. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी उद्याची कुडाळ येथे होणारी जी भरती होती ती भरती चुकीची आहे. परंतु ते चुकीचे आहे म्हणत असतानाच उद्याच्या तारखेला म्हणजेच 12/9/2025 रोजी हीच भरती ते गोव्यात आहेत असं सांगतायत. म्हणजे ही भरती आणि ह्या जागा ह्या
निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी आहेत हे या ठिकाणून सिद्ध होतं. परंतु या राजकीय संपूर्ण घडामोडींमुळे मेहनतीला खोडा बसतो आहे आणि आज आम्हाला रद्द करावी लागते. त्याबाबत त्यांचा अधिकृत मेल मला आत्ता आला. 11 सप्टेंबर 2005 6:45 त्यांनी मेल केलाय. त्यामध्ये ते म्हणतायत की आपण अशी 12/9/2025 रोजी आपली शेड्यूल होती ती बॅरिस्टर नाथपै संस्था कुडाळ येथे जी भरती प्रक्रिया होती ती काही कारणामुळे आम्ही रद्द करत आहोत. त्यामध्ये इंटरनल टेक्निकल इश्यूज असं त्यांनी हे दिलेलं आहे आणि इंटरव्ह्यू आणि आज ह्या भरती प्रक्रिया आपण थांबवतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत या सर्व प्रक्रियेमध्ये आमचा उद्देश हा शुद्ध होता. आम्हाला इथल्या स्थानिकांना नोकऱ्या मिळाव्यात हा त्याच्या मागचा आमचा उद्देश होता. परंतु गोव्यातल्या ह्या काही इंटरनल त्यांच्या राजकीय घडामोडींमुळे आज ह्या प्रक्रियेपासून किंवा ह्या सर्व गोष्टी आम्हाला या ठिकाणी थांबाव्या लागत आहेत. माझ्या इथल्या राजकीय लोकांना सगळ्यांना एक विनंती आहे. आज गोव्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक हे आपल्या नोकऱ्यांसाठी किंवा आपल्या ह्या जॉब ऑपॉर्च्युनिटी दुसऱ्या राज्यात जाऊ नये म्हणून आज एकत्र झाल्या. त्याच पद्धतीत आपण आपल्या स्थानिकांच्या रोजगारासाठी कधी ह्या सगळ्या ह्या गोष्टींसाठी एकत्र येणार आहोत. आज गोव्यातल्या राजकीय मंडळींनी जी काही भूमिका घेतली ती त्यांच्या जागेवरती ते बरोबर आहे. परंतु आज आपल्या राज्यामध्ये किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये आज नोकऱ्यांची वानवा आहे. जे काही राजकीय पक्ष आहेत ते सर्व आपल्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये व्यस्त आहेत. परंतु आज आपल्या युवकांना इथे दोन हाताला काम नाहीये, त्याच्याबद्दल कोणी विचार करत नाहीये. तो आम्ही एक प्रामाणिक उद्देश ठेवून हे काम करत होतो. परंतु ह्या सर्व राजकीय फेऱ्यामध्ये ह्या भरती प्रक्रिया रद्द झाल्यात. परंतु कुठेही कंपनी असं म्हणत नाही आहे की त्या भरती नाही आहेत. त्या भरती आहेत म्हणतात पण ते आज इथे नाही आहेत तर त्या उद्याच्याच तारीखला तिथे आहेत असं त्यांचं ह्या पत्रामध्ये म्हणणं आहे. त्यांचं हे ऑथोराइज लेटर आहे. सुरेंदर नायर, प्लांट हेड, गोवा असं त्यांचं पाठीमागे सही करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. त्यामुळे मला अत्यंत या गोष्टीचं वाईट वाटतं आणि मी खेद व्यक्त करतो की या सर्व आमचे जे काही प्रयत्न होते, जी मेहनत आम्ही घेतलेली आणि मोठ्या प्रमाणावरती युवकांचा आणि बेरोजगार लोकांचा आम्हाला पूर्णपणे या गोष्टीला रिस्पॉन्स होता. आम्ही पूर्ण माहिती आणि हे सगळं शेड्यूल आमचं ऑर्गनायझेशन व्यवस्थित होतं. परंतु या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला हे काही कारणामुळे रद्द करतो. मी याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि खेद व्यक्त करतो. गोवावासियांसह गद्दारी गेली 60 वर्ष होते. बाहेरच्यांना नोकऱ्या देत आहेत. सिंधुदुर्ग मनसेचे जिल्हाध्यक्ष धीरज परबांनी MRFचा मेल दाखवला. सिंधुदुर्गात या कंपनीचा जॉब फेअर होणार होता, त्यामुळे कंपनीचा खोटेपणा उघडकीस आलाय. फेक न्यूज म्हणत फसवण्याचं काम कंपनीनं केलंय. RGP गप्प बसणार नाही असा इशारा RGPचे प्रमुख मनोज परब यांनी दिलाय. गोंयकारा वांगडा गद्दारी हे आताचीच गजाल न्हू. गेली 60 वर्सां जाली गोंय मुक्त जावन फक्त गोंयकारा वांगडा गद्दारीच जाले. आनी गोंयांत जे प्रायवेट कंपनीज ह्या सरकारांनी हाडले, सरकार येयले सरकार गेले आनी सगळ्या सरकारांनी फक्त गोंयकारांक फटयले. गोंयकारांक रिक्रुटमेंट करपाक लागून नाल्यार गोंयकारांक एम्प्लॉय करपाक लागून जे पॉलिसी जावपाक जाय ते पॉलिसी 60 वर्सां जाली तरी अजून पर्यंत जावंक ना. हो एक व्हडलो बिट्रेयल आसा. आनी आतांच आमी पळयलें की आयज एक न्यूज आउट जाली जी आमी सकाळीच हांवें 8 सुमार पोस्ट केल्लो की MNS जे आसा त्याचो प्रेसिडेंट मिस्टर धीरज परब म्हणून जो कुडाळाचो आसा, तेणी कुडाळ सिंधुदुर्ग हेतुल्लो तालुक्यांतलो. सो तेणी कुडाळ हांगा एक जॉब फेअर ऑर्गनायज केल्ले आनी ते केल्ले MRF कंपनीक लागून. MRF कंपनीक जे भुरगे जाय ते रिक्रूट करपाक लागून तेणे ते जॉब फेअर ऑर्गनायज केल्ले. हो इश्यू जाल्या उपरांत आमी पोस्ट घातल्या उपरांत मागीर मातसो बोवाळ जाल्या उपरांत ही न्यूज सगळ्याक आउट जाली. मागीर MRFन क्लॅरिफिकेशन दिलें की हे फेक आसा म्हणून. पूण मागीर तेंचो जो प्रेसिडेंट आसा तेणे तो मेल तेंचो आउट केलो की MRFन तेका 9 सप्टेंबराक कन्फर्मेशन दिलें आनी तेंच्या सायडींच्यान कोण कोण थंय वयतलो ते अटेंड करतलो आनी तेका थँक्यू म्हटलें आनी हो जॉब फेअर करपाक अप्रुवल दिलें. आनी हेच्या वयल्यान MRF हेंची फटिंगपणां आसा पळय ती एक्सपोज जाल्ली आसा. हे अशेंच न्हू, हेच्या पयलीं कितलेशेच जॉब फेअर महाराष्ट्रान ह्या कंपनीनी केल्ले आसा. हेच्या पयलीं फार्मास्युटिकल कंपनीनी केल्ले आसा. आमी 2018च्यान सांगता की हे जे कंपनीज आसा हे गोंयकारांक फटयतात, गोंयचो रिसोर्स यूज करतात, गोंयची जमीन यूज करतात, गोंयकारांक फटयतात, गोंयचे उदक यूज करतात, गोंयची लायट यूज करतात, गोंयचो ट्रान्सपोर्ट यूज करतात, सगळे गोंयचे यूज करता आनी जॉब काडटा तेन्ना भायल्या लोकांक दिता. बिकॉज हे चडशे मॅनेजमेंट आसा पळय हे भायले आसा.
ह्या MRFचे कोण मॅनेजमेंट आसा पळय हे चेक करचे पडटले, कित्याक जेन्ना आमी फार्मास्युटिकल कंपनीन गेल्ले तेन्ना आमकां कळ्ळें की मॅक्झिमम जे मॅनेजर्स आसा, टॉप मॅनेजमेंट आसा, रिक्रुटमेंट करपी जे मॅनेजमेंट आसा ते मॅक्झिमम भायले आसा आनी ते आपल्या स्टेटीन वचोन ते लोकल आपल्या लोकलांक थंयसर ते आनी गोंयान हाडटात आनी लोकल करतात, तांकां एम्प्लॉय करता. सो ह्या MRFाक आमी वॉर्निंग दिता की फाल्यां जो तुजो 12 तारखेचो जो तुमचो रिक्रुटमेंट ड्रायव्ह आसा हो कॅन्सल करचो. हो जर तुमी करीत, हो जर तुमी कंटिन्यू करशात आनी ह्याय फुडें जर करशात जाल्यार RG स्टायलीन तुमकां कितें धडो शिकोवपाक जाय पळय तो आमी शिकयतलो. आनी हे मॅनेजर जे स्पेशली भायले मॅनेजर आसा, तुम्ही गोंयान रावतात, आयज तुम्ही गोंयान सगळ्याक फ्लॅटां घेतले आसतले, बंगले घेतले आसतले, तुमच्या भुरग्यांक शिक्षणाक घातले आसतले, तुमची साठली पोटली जर तुमच्या गांवांक जर वचपाचें तुमकां अशें दिसता जाल्यार RG कडेन हो पंगा घेया. तुमकां आमी डायरेक्ट वॉर्निंग दिता, कित्याक हे उदक आसा ते माथे वयर गेल्ले आसा. आयज नेपाळान कितें जालां ते तुमी पळयल्लें आसा. आयज नेपाळान जाला तीच परिस्थिती आयज गोंयान आसा. आयज गोंयान एकट्या भुरग्याक शिकोवन जॉब मेळना, तेका बरी सॅलरी मेळना, तेका कॉन्ट्रॅक्टाचेर वर्सान वर्सा तुमी कामाक लायतात, तो आपलो फ्लॅट घेवपाक शकना, तो आपलो जागो घेवपाक शकना, तो लग्न जावपाक शकना, तो आपल्या आवय बापायक पळोवपाक शकना. ही परिस्थिती तुमी गोंयकाराची केल्ली आसा. हे जेन झी जे म्हणटा पळय हे जर जागे जाले आनी एक दीस जातलेच जाल्यार ह्या कंपनीक RG तर ओगी रावपाचेच ना, पूण एक टायम असो येतलो गोंयकारूय ह्या कंपनीक ओगी रावपाचो ना. आनी जे मॅनेजर्स गोंयकारांकडे हांगा गोंयान येवन गद्दारी करता पळय हांकां कसो धडो शिकोवपाक जाय आनी हेची साठली पोटली हांच्या भुरग्या बायलांक सकट गांवांक कशी धाडपाक जाय पळय RG पळयतली. वॉर्निंग दिता आमी तुमकां. भाजप जिल्हाध्यक्षांनी कुडाळ नगरसेवकांचं निलंबन केलंय, त्यानंतर भाजप शिवसेना वाद झालेला दिसून आला. यावर मंत्री नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले. मला असं वाटतं की आमच्या जिल्हाध्यक्षांनी त्याच्याबद्दल भूमिका मांडलेली आहे. पक्षाच्या सगळ्या नियमामध्ये चौकटीत राहून जिल्हाध्यक्षांनी सगळे नियम पाळलेले आहे. शेवटी आमच्या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख आणि आमचे नेते आहेत ते, म्हणून त्यांनी एकदा भूमिका मांडली, त्यांनी एकदा निर्णय घेतला, तो मला असं वाटतं आमच्या सगळ्यांचं त्याला समर्थन आहे. पक्षशिस्त आणि पक्षामध्ये असलेले जे नियम कायदे आहेत ते माझ्या सकट सगळ्यांना लागू आहेत. म्हणून जे त्या नियमाअंतर्गत येतील, जे ते नियमाचा भंग करतील त्याच्यावर कारवाई होणारच आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या जिल्हाध्यक्षांनी कारवाई केलेली आहे. चिमणी पाखरं डान्स अकॅडमी कुडाळ आणि उमेश यशवंत पाटील यांच्या वतीनं निर्मित तारका हा भव्य व्यावसायिक डान्स शो शनिवारी 13 सप्टेंबरला कुडाळ येथील प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या कार्यक्रमाचं मुख्य आरक्षण सुंदरी फेम सेलिब्रिटी नृत्यांगना दीक्षा नाईक असून त्यांच्यासोबत 14 प्रतिभावान नृत्यांगनांचे आकर्षक नृत्य सादर केले जाणार आहे. कार्यक्रमाचा आयोजक आणि चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे संचालक रवी कुडाळकर यांनी नृत्य प्रेमींना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. आपल्या चिमणी पाखराचे सल्लागार नेहमीच आमच्या चिमणी पाखराच्या मागे उभे राहिलेले सुनील बोगटे सर यांनी आपल्या सगळ्यांचं स्वागत केलं आणि मी पण आमच्या चिमणी पाखरातर्फे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कारण जेव्हा जेव्हा आमचे चिमणी पाखराचा कसलाही इव्हेंट, कसलाही प्रोग्राम जरी असला तरी आपण पत्रकार बंधू मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहता. अजून एक गोष्ट, आता ही पुढे जाण्याअगोदर एक गोष्ट आताच सांगते की 1 ते 1.5 महिन्यामध्ये आम्ही एक कार्यक्रम घेतोय गेट टुगेदर चिमणी पाखराचा. त्यामध्ये आपल्या सगळ्या पत्रकारांचा आम्ही एक सन्मान ठेवतोय. त्याच्यामुळे त्याचं निमंत्रण आत्ताच मी आपल्याला देतोय की आम्हाला ती एक संधी आपण द्यावी आणि आपण सगळेजण उपस्थित राहावं. तर येतोय मुख्य कार्यक्रमाकडे. जसं की सरांनी आता सांगितलं की चिमणी पाखरं डान्स अकॅडमीतर्फे आम्ही एक नवीन कार्यक्रम घेऊन येतोय, ज्याचं नाव आहे तारका. तर तारका हा शो आणण्यामागे आमचं कारण एकच आहे की आतापर्यंत जे आम्ही शोज केले किंवा आतापर्यंत जे आम्ही कार्यक्रम करत आलो ते एका लोकल लेवलवरती होते आणि आता काही 20 वर्ष क्लासला झाले, 21व्या वर्षात आपण आता येतोय चिमणी पाखराचा हा सगळा प्रवास करत. तर एक वेगळं काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. कारण जसं की आता दीक्षा इंडस्ट्रीमध्ये काम करते आशिष पाटील सरांसोबत, लवकरच तिचा एक नवीन प्रोजेक्ट आपल्या समोर येईलच. आणि तर अशा जर गोष्टी घडतायत किंवा एक लेवल आम्ही अप जातोय की एक पाऊल आम्ही वरती जातोय, तर अशा वेळी एखादा असा कार्यक्रम असावा की जो कार्यक्रम एक व्यावसायिक दृष्ट्या त्या मुलांसाठी सुद्धा, त्यांच्या पालकांसाठी किंवा एक अकॅडमीसाठी सुद्धा खूप म्हणजे फायदेशीर ठरेल. जेणेकरून त्या मुलांनाही असं वाटेल की आता चल बाबा, एक मुलगी जर आपली त्या ठिकाणी जर गेली एक कलाकार, तर बाकीच्या कलाकारांनाही त्या ठिकाणी जाण्यासाठी सोर्स मिळावा. त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही सर्वांसमोर घेऊन येतोय. आणि या संपूर्ण तारका शोचं जी टॅगलाईन आहे त्याचं नाव आहे नृत्याचा सुरेख प्रवास. या कार्यक्रमामध्ये आपल्याला विविध प्रकारची नृत्य जे आतापर्यंत आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जसे शो झाले त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने एक वेगळा नृत्याचा प्रवास आपल्याला त्याच्यात पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये बसवलेले डान्स असतील, कोरिओग्राफी असेल, लाईट व्यवस्था असेल, कॉस्ट्युम असतील,
किंवा रंगमंचाचा वापर असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप, आणि आपली एक स्टोरी फॉलो होत जाईल की आपण नृत्यामध्ये बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, पण तरी सुद्धा जी आम्ही थीम घेतली आहे त्या थीम वाईज जे आम्हाला मांडता येईल ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि खरं तर हा कार्यक्रम करत असताना सगळ्यात पहिलं उभं कसा करायचा कार्यक्रम, कारण हा कार्यक्रम उभं करताना आम्हाला सगळ्यात जास्त हा मोठा प्रश्न होता, कारण याचं बजेट खूप मोठं आहे कार्यक्रमाचं. तर आता पण गेले 1.5 महिन्याची प्रॅक्टिस सुरू आहे. मग रात्रीचं जेवण, त्यांचं नाश्ता कलाकारांचं, शिवाय कॉस्ट्युम, त्यांचं मेकअप, या सगळ्या गोष्टी अगदी प्रोफेशनल घेतलेल्या. अगदी गाडी सुद्धा आमची आली आहे चिमणी पाखराची तारका शो साठी खास, जी आम्ही बाहेर लावली, आपण नंतर बघू शकता. पण हे सगळं आम्हाला देण्यासाठी ज्यांचा हातभार लागला ते सन्माननीय श्री उमेश पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या मिसेस सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, आणि यांचा खूप मोठा आम्हाला हातभार लागला हा कार्यक्रम उभा करण्यासाठी. आणि फायनली हा कार्यक्रम आता उभा राहिला आहे आणि अगदी 2 दिवसावरती हा कार्यक्रम आलाय. म्हणजे 13 तारीखला संध्याकाळी 6 वाजता, 13 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता मराठा समाज हॉल, जिथे आपण आता आहोत त्याच्या वरचा हॉल, संध्याकाळी 6 वाजता सगळ्यांसाठी आम्ही फ्री ठेवलाय, जेणेकरून आपण सगळेजण ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्याल. कार्यक्रम सगळ्यांसाठी फ्री ठेवण्याचं कारण एकच आहे की हा कार्यक्रम एक भव्य दिव्य अशा प्रकारे बनवलाय, तो सगळ्यांनी पाहावा, जेणेकरून हा कार्यक्रम बघितल्यानंतर अजून 10 ठिकाणी लोकांनी सांगावं की हा कार्यक्रम तुम्ही निश्चित बघा. त्याच्यासाठी सगळ्यांसाठी हा कार्यक्रम फ्री ठेवलाय, जेणेकरून लोकांना एक सुंदर एरवी काय होतं की भरपूर तिकीट्सचे दर असतात, मग कधी कधी लोकांना ते मिस होतं, पण हा कार्यक्रम मिस होऊ नये हा आमचा प्रयत्न आहे. आणि या कार्यक्रमामध्ये टोटल दीक्षा नाईक सोबत अजून 14 कलाकार आहेत. ते 14 कलाकार इथे उपस्थित आहेत, थोड्याच वेळात त्यांच्याबद्दल पण सांगेन. पण असा हा सुंदर कार्यक्रम आपल्यासाठी आम्ही घेऊन येतोय, तर मला असं वाटतं आपण सगळेजण या कार्यक्रमाची प्रसिद्धी चांगल्या प्रकारे करावी असं सर्व पत्रकारांना विनंती करतो आणि थांबतो. थँक्यू सो मच. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवक अवैध मार्गाला का वळताय त्याबाबत कोकणसादच्या माध्यमातून प्रकाश टाकण्यात आला होता. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश राणे यांनी टाकलेलं पाऊलच या पिढीला बर्बाद होण्यापासून रोखण्यासाठी जालीम उपाय ठरणार आहे. सोशल मीडियावर यासाठी आलेल्या कमेंट्समधून देखील ते स्पष्ट झालं. एकंदरीत बेरोजगारी आणि त्यातून आलेलं नैराश्य आजच्या कमी काळात श्रीमंत होण्याची स्वप्न बघणाऱ्या युवाईला अवैध मार्गाकडे वळते. आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी शॉर्टकटचा अवलंब करताना तरुण दिसतात. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा पुढाकार आणि पालकमंत्री नितेश राणे यांचे हाताला काम देण्याचं धोरण या समस्येवर तोडगा काढण्यासाठी जालीम औषध आहे. येणाऱ्या काळात ओस पडलेल्या MIDC उद्योग, व्यवसाय, कारखाने, IT कंपन्यांसह मोठ्या कंपन्या जिल्ह्यात येऊन रोजगार निर्माण झाल्यास भविष्यात तरुण वर्ग निश्चितच अवैध मार्गापासून दूर राहील आणि पालकमंत्री नितेश राणेंना अपेक्षित सिंधुदुर्ग देखील घडेल एवढं मात्र निश्चित. ओटवणे देऊळवाडी येथील कल्याण मटका जुगार खेळवणाऱ्या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई गुरुवारी दुपारी 12:30च्या दरम्यान झाली आहे. आरोपींकडून 5,900 रोख रक्कम, जुगाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय अशी माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली. पालकमंत्री नितेश राणे यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर सावंतवाडी पोलीस देखील ऍक्टिव्ह मोडवर आलेत. अवैध धंदे वाईकांवर धडक कारवाई करण्याचं काम पोलीस यंत्रणा करते. ओटवणी येथील मटका प्रकरणी रमेश लक्ष्मण गावकर आणि बबलू उर्फ लक्ष्मण रमेश गावकर यांना घटनास्थळावरून अटक करण्यात आली आहे. हे दोघे कल्याण मटका जुगार खेळवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. चौकशी दरम्यान ते गोव्यातील हरीश गुप्ता नावाच्या व्यक्तीला जुगाराचे आकडे पाठवत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे हरीश गुप्ता याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, हवालदार शिंगाडे आणि शिंदे यांच्या पथकानं केली आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी दिली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर. MRF कंपनीची नोकर भरती राजकीय दबावानं रद्द. आणि करूघाट शनिवारपासून वाहतुकीसाठी खुला. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.